नमस्कार, मी रेश्मा रमेश फाळकर आस्वादमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते। आज आपण पनीर भाजी करणार आहोत। यासाठी लागणारे साहित्य: गरम मसाला, हळद पावडर, बेसन पीठ, बटर, आले लसणाची पेस्ट, मीठ, पनीर, लाल मिरची पावडर, कसुरी मेथी, कांदे, टोमॅटो, कोथिंबीर। प्रथम कोथिंबीर बारीक चिरून घेऊया। कोथिंबीरीचे देठ व कोथिंबीरीचा पाला वेगळा चिरून घेऊया। देठ मसाल्यासोबत घातल्यास चव अधिक वाटते। कांदा व टोमॅटो बारीक चिरून घेऊया। पॅन गॅसवर ठेवून गरम करून घेऊया। पॅन गरम झाल्यावर त्यात बटर घालूया। तो वितळल्यावर त्यात थोडे तेल घालूया। तेल गरम झाल्यावर त्यात थोडेसे बेसन घालून चांगले ढवळून घेऊया। त्यात आता कांदा व टोमॅटो घालूया। चांगले मऊसर होईपर्यंत शिजवून घेऊया। त्यात आता पनीर घालूया। हे पनीर मी घरीच बनविलेले आहे। पनीर घालून चांगले ढवळून घेऊया। आता यात थोडेसे पाणी घालून पातळ करून घेऊया। आता यात गरम मसाला, लाल मिरची पावडर, कोथिंबीरीचे देठ, हळद पावडर, आले लसणाची पेस्ट, कसुरी मेथी, चवीपुरते मीठ घालून चांगले ढवळून घेऊया। आता थोडा वेळ झाकून शिजत ठेवूया।
मी सजावटीसाठी थोडे पनीरचे तुकडे घातलेले आहे. आता आमची पनीर भाजी तयार झालेली आहे. शेवटी त्यात कोथिंबीर घालून चांगले मिक्स करून गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे आमची चविष्ट पनीर भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण पनीर भाजी बनवून पहा. कशी झाली ती मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.